ठरला बॅट बॉलचा इशारा. नो बॉल दिला जातो पंचांकडून. अतिरिक्त धाब या चेंडूवरती मिळणार आहे. म्हणजेच काय समीकरण यावी बदलला असणार आहे. कंप्लीट बदललाय खेळ. 6 चेंडू आणि 14 रनची आवश्यकता आहे. 14 वरती कोट करणार इथे विजयाचा महा 14. अजून सामना संपला नाहीये. काय करणार, प्रेशर इथे झाला असेल. वारंवार इथे चर्चा केली जाते. क्षेत्ररक्षक आपण पाहतोय अनिकेत चव्हाण, त्यानंतर डीप मध्ये 2 क्षेत्ररक्षक इथे उभे केले जात आहेत. अनिकेत राजवडकर आणि रोहन हे वारंवार त्या डीप मध्ये म्हणजेच काय घाबरवण्यासाठी इथे न उभे केले. तशी चीनची भिंत म्हटली जाते ना, तशी तर ही भिंत आपण पाहतोय. सागर स्पोर्ट संघाचे हा टाकला चेंडू. मोठा प्रयत्न करायचा होता. चेंडू सरळ शरीरावरती जाऊन आदळला आणि 2 धाब्यांसाठी इथे मोजला जातोय. 2 धाबा मिळत आहेत. आता सामना जिंकण्यासाठी 5 चेंडू आणि 12 रनची आवश्यकता असेल. 5 मध्ये 12 बनवाव्याच लागणार आहेत. कारण सामना जर बरोबरीमध्ये जर सुटला तर सुपर ओव्हरचा थरार आपल्याला पाहायला भेटणार आहे. सुपर ओव्हर पाहिजे की नको हे पाहायचंय. येणार चेंडूवरती प्रेक्षक गॅलरी म्हणत असेल की आम्हाला येस सुपर ओव्हर पाहायला भेटू दे, आशा करावी लागेल. कारण देव तारी त्याला कोण मारी. माणूस कितीही बुद्धीनुसार शक्तीनुसार मैदानामधला खेळ करत असला तरी मानलेल्या नियमाच्या सिद्धांतानुसार त्याला मैदानामधला डाव अशी करायला लागतोय. बॅट बॉलचा इशारा दिला जातोय. अतिरिक्त 10 मिनिट आहे सामना जिंकण्यासाठी. 5 चेंडूवरती 11 रनची आवश्यकता असणारा खेळीला फटका. ड्रॉपिंग किसला, चुकला. अनिकेत चव्हाण नाही चुकला आता म्हणून चालणार नाहीये. इथे ना ही बुद्धी वापरली गेली आहे. बुद्धी का वापरली गेली तर विकेट गेली असती तर नवीन फलंदाज हा ड्रॉपिंग किस वरती आला असता. 4 चेंडू आणि 11 रनची आवश्यकता आहे. पुढे एकदा सांगतो 4 मध्ये 11 कोण पडणार कोणावरती भारी. 4 की 11, 11 की 4, 11 वरती कोण बनणार इथे बकऱ्या पाहायचे. कारण सामना होणार सुपर डुपर हिट आहे. हीच मिळाली संधी आहे. नंतर त्या चेंडूवरती मोठा प्रयत्न घेतला. एकदा कम्प्लीट. नो बॉलचा इशारा आणि +1. नो बॉल दिला गेला आणि रनआउट दिला जाणार आहे. म्हणजेच का हा चेंडू पुढे एकदा फेकणं इथे गरजेचं असेल. पंचांनी हा नो बॉल इथे दिला जातोय आणि त्यानंतर रनआउटच्या स्वरूपामध्ये विकेट इथे मिळेल. म्हणजे समीकरण काय बनलं मित्रांनो. 4 चेंडू आणि 10 रनची आवश्यकता आहे. हृदयाचे ठोके जरूर वाढले असणार आहे. 4 चेंडूवरती 10 रनची आवश्यकता आहे. व्हॉट अ मॅच, पैसा वसूल मॅच. कशाला म्हटलं जातं तर याच मॅचला नॉन स्ट्राइक वरती दाखल झालेला फलंदाज ताकदवान, बुद्धिमान, शक्तिमान आहे. एका टीम मध्ये हे खेळतात. एकमेकांची कमी आणि हमी जरूर एकमेकांना माहिती असेल यावी. सख्खे भाव एकाच्या विरोधात सख्खा भाव पक्का वैरी. आता कोण ठरणार आहे सख्याच्या विरोधात पक्का वैरी. आता काही नाहीये. आता एकमेकांची कमी आणि हमी. तू घरी भेट, इकडे भेट, तिकडे भेट, आता काही कुठेही भेट, पण या क्रीडांगणामध्ये तुला भेटल्यावरती मी तुला चोपणार. कोण कोणावर पडणार, मोठा की छोटा. पहिल्या चेंडूवरती चौकार. हा चौकार नाहीये, हा विजयाचा तिरस्कार आहे आणि सामना येऊन टेपलाय. 3 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 6 रनची आवश्यकता आहे. हृदयाचे डोके जरूर वाढलेत. 3 मध्ये 6 या बनवाव्यात लागणार आहेत. धोके कसे वाढतायत नक्कीच. हृदयाचे टोके 3 चेंडू 6 रनची आवश्यकता आहे. येणारा चेंडू यावेळी मोठा प्रयत्न केला गेला होता. डॉट व्हॉट अ मॅच. 2 मध्ये 6. बंधुराज येणारा चेंडू गुली घेतो का, कोणत्या सगळ्या दिला जाणार. चेंडू मारलाय वाकला तिकडे 22 हिरवा. दूर मारेगा झुकेगा नाही साला. काय झालं तर काय सुपर ओव्हर. 1 चेंडू 2 रनची आवश्यकता आहे.
एक चेंडू 2 रनची आवश्यकता आहे. धावणार का गेटचा फलंदाज. एक चेंडू 2 रनची आवश्यकता आहे. आता म्हणतायत काय हा प्रकार, नक्कीच जगलाय सामना. एक चेंडू 2 रनची आवश्यकता आहे. 1-2 कोण पडणार भारी. एक चेंडू 2 रनची आवश्यकता आहे. गोलंदाज सज्ज झालाय. कोणती रणनीती आखली जाणार आहे. चुकला, चूक. एक चेंडू आणि 1 रनची आवश्यकता आहे. अगं बाई, अरेच्या काय झालं. एक चेंडू 1 रनची आवश्यकता आहे. अगं बाई, अरेच्या. ओ माय गॉड, काय झालं. एक षटक